कोगनोळी येथे जलजीवन योजनेचा शुभारंभ. कोगनोळी तालुका आणि पाणी येथे जलजीवन मिशन या योजनेअंतर्गत केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने गावातील पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन बदलण्याकरिता 2,17,00,000 रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. यामध्ये कोगनोळी ग्रामपंचायतीकडून 22,00,000 रुपये निधी भरण्यात आला होता. या निधीमधून ग्रामपंचायत क्षेत्रातील पहिल्या टप्प्यासाठी 1,177 नळ जोडणी कार्यक्रमाचा शुभारंभ माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांचे हस्ते श्रीफळ वाढवून व ग्रामपंचायत अध्यक्ष संजय पाटील यांच्या हस्ते कुदळ मारून करण्यात आला. यावेळी बोलताना पंकज पाटील म्हणाले, आज या ठिकाणी कोगनोळी ग्रामपंचायतीच्या वतीनं JJM जी प्यायच्या पाण्याची व्यवस्थेसाठी सेंट्रल गव्हर्नमेंटकडून जो निधी आलेला आहे त्या निधी अंतर्गत कामाचा शुभारंभ ग्रामपंचायतीच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यामध्ये गावातील संपूर्ण वॉर्ड असतील 10 वॉर्डमध्ये की पाण्याची व्यवस्था करण्यासाठी ही योजना आखण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत गावातील सगळ्याच गल्ल्या प्रत्येक गोळ त्याचबरोबर ज्या वाडी वस्ती आहेत उदाहरणार्थ खडकमळा असेल, कुंभळकट्टी असेल, हनबरवाडी, दत्तवाडी, चंद्रोळी मळा, पाटील मळा, कोळी मळा, त्याच्यानंतर हंसना रस्त्याला असलेली जो मळा भाग आहे चव्हाण मळा, असं प्रत्येक वाडी वस्तीवरती सुद्धा प्यायच्या पाण्याची व्यवस्था या ठिकाणी या योजनेतून करण्यात येणार आहे. या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये 2,17,00,000 बजेट यासाठी मंजूर झालेलं आहे. ज्यापैकी 20% रक्कम ही ग्रामपंचायतीनं भरण्याची असते आणि ती ऑलरेडी आमच्या कोगनोळी ग्रामपंचायतीनं शासनाकडे त्याचा बेळगाव जिल्हा परिषदकडे त्याचा भरणा केलेला आहे. या योजनेअंतर्गत गावातून प्रत्येक गल्लीमध्ये नवीन पाईपलाईन त्याचबरोबर नवीन कनेक्शन प्रत्येक गणपती या ठिकाणी देण्यात येणार आहे. आज त्या कामाचा शुभारंभ या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात आला. या कामासाठी ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष, विद्यमान अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य या सर्वांनी या कामासाठी प्रयत्न केलेले आहेत. तरी नागरिकांना माझी विनंती आहे की हे काम करत असताना जरी थोडासा पाणीपुरवठ्याचा थोडी अडचण आली तर भविष्यामध्ये या कामातून मुबलक आणि स्वच्छ पाणीपुरवठा या ठिकाणी आपल्या गावाला होणार आहे. तरी हे काम सुरू असताना सर्वच नागरिकांनी या ठिकाणी या कामाला सहकार्य करावं असं ग्रामपंचायतीच्या वतीनं मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद. या कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य आप्पा सुखोत, दिलीप पाटील, कृष्णात भोजे, संजय खोत, राजू शिंत्रे, धनाजी पाटील, महेश जाधव, तात्यासो कागले, प्रवीण भोसले, ग्रामपंचायत PDO दिलीप जाधव यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.